कधी फॅशन तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. ही निवडणूक ही वैयक्तिक हिशोब चुकता करणारी निवडणूक नाही आहे. ही महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी ही फार महत्वाची निवडणूक आहे. सन्मान्य दीपक केसरकर हे फक्त शिवसेनेचे उमेदवार नाही आहेत, पण भारतीय जनता पक्ष, आरपीआय आणि सगळे घटक पक्षाचे हक्काचे उमेदवार आमचे केसरकर साहेब आहेत. हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. काही लोक आमच्यातले आहेत जे हिशोब चुकता करण्याची भाषा करतायत. अचानक त्यांच्यावर आता अन्याय व्हायला लागलेला आहे. जसं आमच्या प्रभाकर सावंतजींनी सांगितलं, 2.5 वर्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये जी विकास कामं या मतदारसंघामध्ये झाली ती सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाण साहेब, आमचे फडणवीस साहेब आणि आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. ती काय कोणी वैयक्तिक निधी आणलेली नाहीये. म्हणून सावंतवाडी मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदार म्हणून आपण समजलं पाहिजे की आपल्या मतदारसंघाचे उमेदवार, लोकप्रतिनिधी एक राज्याचे अनुभवी नेते आहेत, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राहिलेले आहेत, शिक्षण मंत्री म्हणून गेली 2.5 वर्ष त्यांनी महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती घडवलेली आहे. असे आपले दीपक केसरकर साहेब आपले उमेदवार आहेत. म्हणून मतदान करत असताना तुम्ही फार विचारपूर्वक मतदान करायला पाहिजे. महायुतीचे आमचे सगळेच कार्यकर्ते आणि सहकारी ते आहेत. सन्मान्य राणे साहेबांनी काही दिवसा अगोदरच या तिन्ही तालुक्याचा दौरा केलेला आहे. प्रत्येक बाबतीवर, प्रत्येक घटनेवर आमच्या सगळ्यांचं फार बारकाईने लक्ष आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर काय चर्चा होत आहेत, अवेळी कोण कोणाला भेटतंय, 10च्या नंतर कुठल्या गावामध्ये बैठका चालल्या आहेत, या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने लक्ष आहे. म्हणून कोणीही इकडे तिकडे कुठल्याही पद्धतीची मस्ती करता कामा नये. सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी पण काल कणकवलीमध्ये बोलत असताना त्यांनी स्पष्ट आम्हाला सगळ्यांना आदेश देऊन गेलेले आहेत की इथे महायुतीचंच काम झालं पाहिजे आणि महायुतीचे तिन्ही उमेदवार निवडून गेले पाहिजे, असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून उगाच रवी चव्हाण साहेबांचं नाव कोणीही वापरून अगर इकडे वेगळी मस्ती काय करत असेल तर आम्हालाही त्यांचे घरचे पत्ते चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. हे त्या व्यक्तींनी लक्षात ठेवा. शेवटी हे तिन्ही सीट हे आपल्याला महायुती म्हणून निवडून नाही आणायचे आहे. आमच्या शेवटी दीपक केसरकर साहेबांनी सारख्या 40 आमदारांनी 2.5 वर्षाच्या अगोदर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये यायचा निर्णय घेतला आणि म्हणून आपल्या महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये आलेलं आहे. याचा लक्षात आपण सगळ्या जणांनी ठेवलं पाहिजे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना भारतीय जनता पक्ष असो, अन्य जे नेते मंडळी असतील, त्यांना होणारा त्रास फक्त तुम्ही सगळ्यांची आठवण ठेवली पाहिजे. राणे साहेबांच्या घर तोडण्यापर्यंतचे प्रकार, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना अटक करण्यापर्यंतचे प्रकार, असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकण्याचे प्रकार, हा एककलमी कार्यक्रम महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुरू राहायचा. त्या सगळ्या गोष्टीला बंद करणं, त्याच्या विरोधात भूमिका घेणं फार गरजेचं होतं. बांधवांनो, साधारण आपल्याला माहिती आहे कोण विरोधी पक्षातले लोक सत्तेमध्ये जातात, पण आपले दीपक केसरकर साहेब सत्तेमध्ये होते तरीही त्यांनी आपल्या शिवसैनिकांना न्याय मिळवून द्यायचा आहे, महाराष्ट्राला न्याय मिळवून द्यायचा आहे
आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात कोण भूमिका घेत असेल, हिंदुत्वाच्या विरोधात कोण भूमिका घेत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. ही भूमिका ठेवून आदरणीय दीपक केसरकर साहेब एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेले आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं. या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण सगळ्या दस्तेने ठेवली पाहिजे. आम्ही निश्चित पद्धतीने पुढे 20-22 दिवस तुमच्या सगळ्यांशी बोलायला येऊ, चर्चा करू, पण आपण सगळेजण महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला दीपक केसरकरजींना मोठ्या मताधिक्याने परत 23 नोव्हेंबरला निवडून आणायचं आहे. हा निर्धार करून तुम्ही सगळेजण इथून गेला पाहिजे. गावागावामध्ये धनुष्यबाण ह्याच निशाणीला घेऊन जाऊन आपल्याला जास्त मतदान दीपक केसरकर साहेबांना कसं भेटेल यावर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने दीपक केसरकर साहेबांनी दिवस रात्र एक केला. आम्ही स्वतःनी नजरेने पाहिला, अनुभव घेतला. आणि मग त्यानंतर मी माझ्या एका पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा त्यांना निवडणुकीचा मॅन ऑफ द मॅच बोललो तेव्हा काही लोकांना फार मिरच्या लागल्या. त्यांना वाटतं का असं कसं बोलले. अहो, चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि हे संस्कार राणे साहेबांनी आम्हाला दिलेला आहे, ते लक्षात ठेवा. ज्या माणसाने दिवस रात्र एक केलं, महायुतीचा धर्म पाळला, तर त्यांना तर समर्थन आम्ही करणारच. आणि आज यावेळी आम्ही ते लोकसभेची परतफेड हे आम्ही विधानसभेला करणारच. कोणालाही मध्ये यायचंय ते येऊन दे, आम्ही पण 21 दिवस आहोत. मी काय फक्त माझ्या मतदारसंघाकडे लक्ष ठेवून राहणार नाही. निलेश साहेबांचा मतदारसंघ साहेब अतिशय सक्षम पद्धती लढवत आहेत, पण निलेश साहेब असतील, मी स्वतः असेल आणि सगळेचे सगळे भारतीय जनता पक्षाचे आम्ही कार्यकर्ते हे सावंतवाडी मतदारसंघावर प्रत्येक क्षणाक्षणावर लक्ष ठेवून आहोत. हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं आणि तरच तोंड उघडावं, एवढं ह्या निमित्ताने फक्त आपल्याला सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.